नमस्कार, मी डॉक्टर प्रफुल्ल विजयकर। आज होमिओपॅथी विषयावर बोलू काही। होमिओपॅथी म्हणजे गूढ, रहस्यमय आणि एक वेगळंच सायन्स आहे असं लोकांना वाटते। जे होमिओपॅथी घेतात लहानपणापासून सर्दी खोकला आणि बरे होतात ते तर होमिओपॅथीचे अगदी मॅड फॅन होतात, आणि ज्याने होमिओपॅथीबद्दल काहीच ऐकलं नाही ते त्याचे कट्टर दुश्मन पण म्हणतात। पण ह्याचं कारण काय ते आपण पाहूया। त्याच्यासाठी होमिओपॅथी म्हणजे काय हे आपल्याला समजून घ्यायला लागेल। होमिओपॅथी एक अत्याधुनिक सायन्स आहे, हे एक विज्ञान आहे, पण अनफॉर्च्युनेटली लोकांना कळलेलं नाही। त्याचा शोध कोणी लावला? कोण तांत्रिक मांत्रिक नव्हता त्याचा शोध लावणारा। कोण रस्त्यावरचा तंबू बांधून ठोकणारा वैद्य नव्हता, पण त्याचा शोध लावणारा एक खुद्द डॉक्टर सॅम्युअल हॅनेमान, MD फिजिशियन म्हणजे ॲलोपॅथिक डॉक्टर। वर्षानुवर्ष 35 वर्ष त्याने प्रॅक्टिस केली, ॲलोपॅथीची प्रॅक्टिस केली, पण त्यांना कुठे ना कुठेतरी खटकत होतं, कारण त्यांचे जे पेशंट आहेत ते ना तेच गाऱ्हाणं घेऊन किंवा रोग घेऊन कंप्लेंट घेऊन त्यांच्याकडे यायचे। सर्वसाधारण ॲलर्जीसुद्धा त्यांना बरी करता येत नव्हती। ॲलर्जी म्हणा, ॲस्थमा म्हणा, आर्थरायटिस म्हणा, सोरियासिस म्हणा, ब्लड प्रेशर, डायबिटीस आणि ऑटोइम्युन तर राहू द्या किंवा कॅन्सर वगैरे तर बाजूलाच राहिलं, पण हे सर्वसाधारण जे नेहमी होणारे रोग आहेत त्याला सुद्धा असाध्य असं हे दिलं होतं। आता असाध्य रोग म्हणजे काय? असाध्य रोग म्हणजे काय? ज्याला ॲलोपॅथीने किंवा औषधाने बरं करता येत नाही, ह्याला असाध्य म्हणतात। पण असाध्यचा अर्थ दुसरा पण होऊ शकतो, की आता माउंट एव्हरेस्टच पहा। माउंट एव्हरेस्ट चढताना एवढे नाकात दम यायचे लोकांच्या, आणि तो असाध्य होऊन बसला होता। पण तेच जे गिर्यारोहक होते, माउंटेनियर्स होते, त्यांनी दुसऱ्या पलीकडच्या वाटेने गेला तेव्हा त्यांना ते पार करता आलं, आणि तोच असाध्य साध्य झाला। तर हनुमानच्या आयुष्यामध्ये पण तेच झालं। हनुमान जेव्हा ॲलोपॅथिक वेने जात होते त्यांना एकही हे रोग पूर्णपणे बरं करता येत नव्हते, आणि ते थकून गेले। आणि म्हणून त्याने नवीन विज्ञान मिळते का किंवा नवीन एक कुठली वाट मिळते का त्याच्या मागे राहिले, कारण पुष्कळसे ते नाराज झाले होते की किती दिवस आपण पेशंटना झुलवत ठेवणार। पेशंट येतोय, आपण औषध देतोय, तो जातोय, आणि मग त्याला सांगायचं प्रत्येक एक करून रोग वाढत जाणार आणि तुला त्याच्यावर औषध घेत राहावं लागणार, हे त्याला खपत नव्हतं। एक पेशंट डॉक्टरकडे येतो कशासाठी येतो? बरं होण्यासाठी येतो। पण डॉक्टर काय करतात? त्यांना एक करून त्यांचे औषधं वाढवत जातात, आणि शेवटी जेवायला वेळ आणि जागा कमी, जेवणासाठी जागा कमी आणि गोळ्या जास्ती, हे होतं। म्हणून त्यांनी होमिओपॅथीच्या मागे लागले, म्हणजे एक नवीन सायन्स काढण्याचा त्यांचा एक हे होता, की आपण कुठेतरी चुकतोय हे त्यांना वाटायला लागलं। की सर्वसाधारणपणे एक डॉक्टर जर एका पेशंटला बरं करू शकत नसेल तर तो चुकतोय, कारण टू डॉक्टर मीन्स टू रिपेअर। डिक्शनरीचं मिनिंग आहे टू डॉक्टर मीन्स टू रिपेअर। आपण रिपेअर कोणी करतोय? आम्ही आपल्या नुसते कंट्रोल करतोय। त्याचं कारण काय? तर असं का व्हावं? म्हणून त्यांनी स्वतःची प्रॅक्टिस बंद करून ते फक्त रिसर्चमध्ये गेले। तर 35 वर्षानंतर त्यांनी स्वतःची प्रॅक्टिस बंद केली, ॲलोपॅथिक प्रॅक्टिस बंद केली, आणि रिसर्चमध्ये लागले की ह्याचं कारण काय आहे, आपण कुठे कमी पडतोय, का आपण बरं करू शकत नाही। एक्सपेरिमेंट नंतर त्यांच्या लक्षात आलं की आपण फक्त ॲलोपॅथीमध्ये बघतोय किंवा त्याचा इलाज करतोय, ज्याला औषध देतोय, ते फक्त रोगाची इफेक्ट्स आहेत किंवा त्याचे सिम्पटम्स आहेत, कारण कुठेतरी वेगळंच आहे। मग त्यांच्या लक्षात असं पण आलं की देवाने आपल्याला 2 हिश्श्यात बनवलेलं आहे, मन आणि तन, माइंड अँड बॉडी। आणि एक लहान मुलगा सुद्धा सांगू शकते की बॉडी म्हणजे एक नुसतं म्हणजे
एक ट्रेन म्हटलं तर ट्रेनचा 500 डब्बे आहेत, इंजिन आहे ते माइंड आहे. ते कोणी डॉक्टरच कशाला, लहान मुलगा शाळेतला मुलगा पण सांगू शकतो तुम्हाला की सगळं कंट्रोल्स इथे आहेत. आपला हात किंवा पाय काही करू शकत नाही जिथपर्यंत इथून ऑर्डर येत नाही तिथपर्यंत. म्हणजे माझ्या हाताला लिहायचं आहे, जेवायचं आहे, बोलायचं आहे, खायचं, काही जे करायचं आहे ते सगळं शरीराला करायचं आहे. त्याची ऑर्डर वरून आल्याशिवाय काहीच होऊ शकत नाही. माझा हात उगीच कोणाला जाऊन थप्पड मारून येऊ शकत नाही किंवा चिमटा काढून येऊ शकत नाही, कारण त्याचं ऑर्डर इथून आली पाहिजे. आता एवढं अगदी क्लिअर असताना की माइंड इज मोर इम्पॉर्टंट, बॉडी इज जस्ट अ फॉलोअर, माइंड इज अ ऑर्डरर, बॉडी इज अ फॉलोअर, तरीसुद्धा आपण जेव्हा जेव्हा औषध घ्यायला जातो तेव्हा आपलं फक्त शारीरिकच इन्व्हेस्टिगेशन केलं जाते. हे त्यांना खटकायला लागलं की त्याचा अर्थ काय झाला की आपण अर्ध्याच बॉडीला बघतोय, वरची बॉडी तर माइंड तर बघतच नाही. जिथून खरंच उगमस्थान आहे सर्वाचं कारणाचं ते आपण बघतच नाही. ह्याच्यावरून त्यांना कळलं की कुठलाही रोग जर बरा करायचा असेल तो का बरा होत नाही, कारण आपण फक्त अर्धे फक्त शरीराकडे लक्ष देतोय, अख्ख्या माणसाकडे लक्षच देत नाहीये. त्याचं कारण जे आहे इथे आहे त्याला कधी कोण विचार करत नाही, विचारतच नाही. जसं काय वरचा मधला रिकामा असा एक आपला एक कॉमन बिलीफ आहे, तो चुकीचा आहे. कारण या शरीराला बिहेव किंवा मिसबिहेव करायचं असेल, कसंही वागायचं असेल, त्याच्या प्रत्येक कणाकणाला, प्रत्येक टिश्यूला, ऑर्गनला, सिस्टमला, वेदर इट बिहेव्स ऑर मिसबिहेव्स, द सोर्स हॅज टू बी फ्रॉम दी माइंड. आता तुम्हाला नर्वसनेस आल्यावर लोक शौचाला धावतात का? नर्वसनेस इकडे आलेला आहे, इकडून का? परीक्षेला जायचं आहे, पोटात गोळा आला का? म्हणजे त्याचा अर्थ मन आणि बॉडीचा केवढा जवळचा संबंध आहे. अगदी दे आर मॅरिड टू इच अदर, ते एकत्र आहेत आणि तुम्ही त्याला डायव्हर्स करून ट्रीट करतायत. म्हणजे अर्धाच माणूस ट्रीट करतायत, अर्धा माणूस तुम्ही ट्रीट केला तर तुम्हाला अर्धेच रिझल्ट मिळणार. आणि अर्धे रिझल्ट म्हणजे काय? थोड्या दिवसासाठी चांगलं, परत ते ना तेच, ये रे माझ्या मागल्या. तर ते ना तेच रोग परत का होतात? आणि आपल्या जे आताचं कन्व्हेन्शनल सायन्स आहे त्याच्यामध्ये लोक फक्त शरीरालाच सगळं महत्त्व देत आहेत आणि त्याच्या कारणाला देत नाहीत. हेच त्यांनी लोकांपुढे आणलं आणि त्यांनी सांगितलं एक सायन्स असं पाहिजे जे हॉलिस्टिक, मन आणि माइंड अँड बॉडी दोघांनाही कन्सिडर केलं पाहिजे. तर म्हणून त्यांनी सांगितलं ट्रीट द मॅन इन डिझीज, नॉट द डिझीज इन मॅन. मॅन इन डिझीज अँड नॉट डिझीज इन मॅन. डिझीज इन मॅन, ज्या शरीराला ज्या काय व्याधी आहेत, जो काय डिझीज आहे तो फक्त एकटाच उभा नाही आहे तिथे, त्याला काहीतरी कारण अख्ख्या शरीरामध्ये आहे, माइंडमध्ये आहे. आणि ते अख्खं माइंडपासून ते बॉडीपर्यंत तुम्ही अख्खं जेव्हा पेशंटला ट्रीट करत नाही तिथपर्यंत डायबिटीज असो, ब्लड प्रेशर असो, आर्थरायटिस असो, कुठलाही आर्थरायटिस असो, ऑटोइम्युन आर्थरायटिस असो किंवा एंडोक्रिनल डिझीज असो, कुठलाही रोग बरा होऊ शकत नाही जिथपर्यंत मनाला प्राधान्य दिलं जात नाही. म्हणूनच त्यांनी ही नवीन पॅथी काढली आणि त्याचं नाव होमिओपॅथी असं नाव दिलं.